ह्या जेटीवर ना तिकडे जातात बाजारात. म्हणजे रस्त्याने जर गेला ना तर खूप लांब असेल, जवळजवळ 20 किलोमीटर पुढे जाऊ काय आपल्याक. पण किती भारी वाटतं बघा इकडे. अशी खूप असत इकडे, पण ह्या कसं माहिती आहे नॅचरल एकदम वाटतं जुन्या पद्धतीतला. आणि हे तांदूळ कसले सुरईचे आहेत काय? हे उकडे हे सुरई. हे सुरईचे आहेत. मला गोड घालवचा. हा काय बाबा इलं. धन्यवाद. जुन्या पद्धतीतली विहीर बघा किती मस्त आधी. आणि पाणी पण खूप खोल आहे बघा. मुंबईला जशी वाढतात ना तशी तशी गर्दी बाजारात प्रत्येक वाढत असता. ह्यो जो आपल्याला रस्तो दिसता ना ह्यो सरळ गेलो धामापूर मार्गे मालवणला, म्हणजे चौक्याक पहिलो जाता आणि चौक्यातनं नंतर मग लेफ्ट मारलास की मालवण, राईट मारलास की कट्टा कसाल. ह्यो रस्तो कट्ट्यावरनंच इलो ह्यो बघा. ह्यो जो इलो तो आणि ह्यो जो गेलो ना तो ह्यो कुडाळाक गेलो रस्तो. पण आपल्या कुडाळाक जाऊचा नाही. तर ह्यो जो बोर्ड दिसता ना समोरचो तिथून राईट मारलास की खाली जातलो आणि ते नदीच्या पलीकडे, म्हणजे तो जो डोंगर दिसता तिकडे नदी असा आणि त्या नदीच्या इथून आपल्याक मग पार करून वालावलला जाऊचं असा. चला. प्रत्येक नाण्याच्या दोन बाजू असतात आणि एक बाजू आपण ज्यावेळी बघतो ना त्यावेळी दुसरी बाजू आपल्याला दिसत नाही. ह्या मी तुमका कशासाठी सांगतोय तर आपण काय करतो, बाजाराचे व्हिडिओ करतो, जे आठवडी बाजाराचे व्हिडिओ. तर मी ते परत रिपीट कशा करतोय तर एका बाजून आपण बघितलं ना बाजार, मग दुसऱ्या बाजून आपण बघू ना. म्हणजे कसा की मी ज्यावेळी प्रत्येक वेळी तुमका दाखवते ना तो प्रत्येक वेळी वेगवेगळ्या प्रकारचा काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करते. मी प्रत्येक बाजार सिंधुदुर्गातले सगळे बाजार केले आहे मी कवर, आणि आत्ता पण मी परत ते रिपीट करतोय तर त्यांची दुसरी साईड दाखव. म्हणजे जसा की आता जो बाजार आजचो बाजार तो वालावलचो बाजार आपण बघू केलो. तो कधी गेलेला आहे मी तर गेल्यावेळी श्रावणमध्ये गेलेला आहे. आणि तो कुठून गेलेला आहे तर काळसा मार्गे नेरूळ चव्हाट्यावर गेलं आहे. चव्हाट्यावरनं नेरूळच्या मंदिरामध्ये गेलं आहे, कलेश्वर मंदिरामध्ये. तिथून पुढे वालावलच्या मंदिरामध्ये गेलं आहे. असं जात पुढे मी गेलो आहे. तर आता दुसऱ्या साईडने गेलं आहे मी. आता आपल्याक नदीतनं जाऊचं असा पलीकडे, म्हणजे ही काळशामधली नदी असा ना तिथून आपल्याक पलीकडे जाऊचं असा. तर त्या नदीच्या पहिल्याडी वालावल असा आणि तिथे ह्यो बाजार भरता. तो मंगळवारचो बाजार भरता, आठवडी बाजारातो. आणि आता आपण नदीच्या पहिल्याडी जातलो आणि तिथून आपल्या बाजारात सुरुवात करतलो. व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल तर सबस्क्राईबचं बटन नक्की दाबा. चला व्हिडिओक सुरुवात करूया. किती सुंदर नदी आहे बघा. ही कर्ली नदी असा आणि आपल्याक जाऊचा ना त्या साईडला जाऊचा असा वालावलला. इकडे वालावलचो बाजार मी तुमका लास्ट टाइम शेवटला दाखवले व्हिडिओच्या. आणि हे आपले कोरगावकर काका असतात, मयूर कोरगावकर काका. त्यांची ही होडी असा आणि ही जी आहेत ना महिला सगळी ती बागवाडीमधली असतात, काळसे बागवाडी. ती ह्या जेटीवर ना तिकडे जातात बाजारात. म्हणजे रस्त्याने जर गेला ना तर खूप लांब असेल, जवळजवळ 20 किलोमीटर पुढे जाऊ काय आपल्याक. पण किती भारी वाटतं बघा इकडे होडीतनं बाजारात जाऊ. जुनी पद्धत. पावसात फक्त चालू असतं, पावसात बंद असतं की बंद. इंजिन लावतास ना नंतर पावसात. हे आता कमी आहे पाणी त्याच्यामुळे. ओके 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 मस्त. ह्यामध्ये बेट आहे काय? अच्छा. हा मराठी पिक्चर चानी पिक्चरची शूटिंग झालेली असं म्हणतात काका इकडे. चानी पिक्चर जुनो पिक्चर आहे ना तो. हा इथे समोरच एक होमस्टे असा बघा, किती भारी आहे ना. नदीच्या बाजूकच होमस्टे असा. अशी खूप असत इकडे, पण ह्या कसं माहिती आहे नॅचरल एकदम वाटतं जुन्या पद्धतीतला. इकडे होडी लागले 2-3 आणि ही आपली होडी असा भारी. इथपर्यंत गाडी येते ते बघा. आणि मी श्रावणमध्ये दाखवले मागे, तेव्हा गणपतीची शाळा बाजूक काहीतरी आणि तिथे त्या काम चालू होतं गणपतीचं. म्हणजे त्यावेळी केलेलं आहे तो बाजार. तर बघूया इथून कितीसो बाजार भरलो होतो.
बाजार जरी छोटं असलो ना तरी कोकणातले प्रत्येक बाजार हे माणसांका जोडून ठेवण्याचं काम करतात आणि त्यासाठीच आपल्याला कवर करूचे लागतात. गेल्या वेळी गेलेले तेव्हा गर्दी कमी होती, पण आता ही बघा 9:15 वाजले आहेत आणि एवढी गर्दी पण पुरेशी आम्ही म्हणते बाजारभरात. इकडे मासेवाली पहिली चालू होतं, त्याच्यानंतर पुढे छोटी छोटी वेगवेगळी दुकानं असतात. बघूया आता आपण काय काय मिळतं आपल्याला बघू. तिकडनं येलो आपण. चला, थोडंसं चढाव होतं त्याच्यामुळे थोडंसं घाम इलो. हे बघा मासे इकडे सगळं असा. पुढे पुढे तुमका दाखवते मी, प्रत्येक दुकानं दाखवते इथून. हे विमान बघा, विमान. इथून चिपी एअरपोर्ट जवळ पडताना एकदम खालून जातात आता बघा. माशाची दुकानं जास्त नाहीत, 1, 2, 3, 4च दुकानं असतात. कुर्ले बघा किती मोठे आहेत ते, मस्त खाडीतले आहेत का ते. आणि हे मासे आहेत. इकडे सुकी मच्छी असा, या साईडला पण जोवलो आहे बघा. तिकडे पण मासे आहेत, मोठे मासे आहेत, ते खाडीचे मासे आहेत ते बघा. आणि ते पण जिवंत कुर्ले आहेत बघूया ते पण. ते बघा सगळे पाहिजे जिवंत सगळे देऊ. किती आहे सगळे 500 रुपयाचे आहेत. देऊ 500 नको एवढे नको. आता मग रावायचे नाही. हे वेगवेगळे मासे दिसतात हे बघा. 100 रुपये गुंजले, बांगडो, सुळे, पेडवे. यो काय करता रे? शूटिंग काढतो काय? शूटिंग करतोय तुझी. तुझे मासे गप्प. बांगडे कसे लावलाय ते? त्याच्यात काय घे त्याच्यात? 200चे 5. त्याच्यात काय पिशीला? मग ये घरात टोपलेत काय बघूया? चॉकलेट कारले. कारले काय देऊ? वडा देऊ तुमका हो बापू? एक टाक एक चार. 100 एक सांगतो. या घेता 100 2 घ्या. कापून दे बापा. ते मसाल्याची दुकान आहे, एवढा मसालो आहे. इकडे मिरची असा. मिरची कुठच्या प्रकारची आहे बघा. गुंटूर मिरची. आणि ती कुठची आहे का माहीत नाही बघा, नाव विसरलं आहे. इकडे आपली पालेभाजी आहे सगळी. सरबताचं दुकान आहे मस्तपैकी. आणि इकडे काकांकडे विचारूया आपण, खडो मसालो. काका काय रेट आहे सध्या मिरचीचे? मिरचीचे 350 खायची आहे ती? ती कसली आहे पण ती बेडगी? 350 रुपये किलो. हां. आणि हिंग कसं दिलं? या काकांकडे सगळ्या प्रकारचं खडे मसाले आहेत असं ते बघा. वेगवेगळे तुमका दिसतात ते. दालचिनी वगैरे सगळे असत. विरणीवरच्या बाजारात पण बघितलेले तुमका. पप्प्याच्या बाजूक बसतास ना? होय ना. गाव खायचं तुमचं तो? पराडचो. अच्छा. किती बाजार करता आठवड्यातनं? 3 बाजार. तो विरणीचो ह्यो आणि शुक्रवारचो. चला पुढे आता आपला मेन गावठी चालू झाला सगळा. पुढे पण बाजार रस्त्यापर्यंत. तिकडे मेन रोड असा खाली जो मंदिराकडे जाता वालावलच्या. इथे सगळे पालेभाजी वगैरे असं बघूया ती पण कशी आहे ती. बाकी कडवेवाल कसे आहे? 200 रुपये शेर ना? 200 रुपये शेर. ह्यो शेर असा. आणि हे तांदूळ कसले सुरईचे आहेत काय? हे उकडे हे सुरे हे सुरईचे आहेत. अच्छा. सुरईचे तांदूळ आहेत आणि ते उकडे तांदूळ असतात. नारळ कसे आहेत? 25. इथे समोरच एक लक्ष्मी ट्रेडर्स वालावल म्हणून असं दुकान. जनरल स्टोअर्स, हार्डवेअर, बिल्डिंग मटेरियल, तसेच काजू, कोकम व इतर खरेदी विक्री. म्हणजे सगळ्याच किरकोळ थोडक्यात ह्यो गावातलो मॉलच म्हणू हरकत नाही. सगळा इकडे मिळतं तुमचं, म्हणजे तो मॉलच झालो. एका घोल म्हणतात हा, घोल. दोडो आणि घोल असे वेगवेगळे असतात. ज्याच्यामध्ये रतांब्याचे बिया असतात ना आणि कापलेलं असतं ते का दोडो. आणि नुसती सुकी कोकम असतात ना ते का घोल म्हणतात. हे सुकी कोकम शुद्ध भाषेत सांगू झाला तर इकडे पण जाम असतात हे बघा. कसे ते का की जाम? 20 रुपये वाटो. आणि हे वालीचे दाणे 220 रुपये शेर असं आहे बघा. हे वालीचे दाणे असतात. ओके.
ही ना बाजारपेठच हा म्हणजे इकडे तुमका जी फिक्स दुकानं असतात ना बाजारपेठेतली जी दुकानं असतात ती पण असतात इकडे पण ती एकदम अशी घन अशी नाही थोडीशी अंतरावर वेगवेगळ्या अंतरावर असतात. हे आपल्या बऱ्याच व्हिडिओमध्ये आहेत काका इंका ओळखलंच काय बघा. काय बाबा धन्यवाद. तुम्ही घेणीलाच काय म्हणतात बाकी तुम्ही हे नाही रस्त्यानं जिलास ना असे हा मी हे नाही इलय आपल्या नदीत ना होडी येईन कोरगावकरांच्या काकांच्या हा मायाच्या त्यांच्या होडी आणलंय मस्त वाटतं पण होडी येत नाही एक फक्त का तुमच्यासारखे आम्ही संपले बेडे असंच सुखी आहेत थोडे आहेत माका माहिती ना उद्या आणि बाजारात माका सांगितलास घराकडे अरे सांगलं तू जाऊन सांग हा किती होयत किती होयत 100चे ठेव हा ठीक आहे उद्या का सांगते चला सांगतले माझा काय नाही ना मी देते तुमका. चला इकडे पण ही बघा भाजीची दुकानं असतात भाजीची दुकानं खूप मोठी असतात ही बघा लांबपर्यंत भाजीची दुकानं असतात सगळ्या प्रकारची भाजी तुमका इकडे मिळू शकता. कुठून आणतास ही भाजी कोल्हापूरवरनं आणतास की बेळगाव संकेश्वर तुम्ही खायचे कुडाळात राहतास अच्छा सगळे बाजार करतात आठवड्यातले यांच्याकडे तुमका काय घेऊ शकता बघा कांदे बटाटे सगळे आहेत सगळ्या प्रकारची भाजी तुमका इकडे मिळू शकता. काय म्हणतं बरं ना ती बघा तीचपर्यंत सगळं दुकान भाजीचं असा हे ताडपत्री घातली नाही त्याच्यामुळे थोडासा ऊन येत नाही पण गरमी मात्र इकडे भरपूर आहे म्हणजे उपसाक होता उपसाक असा. हे बघा हे सुट्टी पडली आहेत ते मजा करू गेले आहेत. चला इकडे पण दुकान असा मस्तपैकी इकडे कळिंगणा असत आणि इकडे पण भाजीचंच दुकान असा. तुमका बघूच आहे की मी किती भिजले म्हणतो पूर्ण भिजा होता इकडे मरणाची गरमी आहे एक नंबर गरमी आहे इकडे. आणि ह्या पण दुकान आहे बघा भाजीचंच आहे जास्त ती भाजीची दुकानं आहेत इकडे आणि गावठीची दुकानं ठराविक थोडी आहेत मध्ये फक्त. काय म्हणतास काका बरं ना. चला इकडे पण एक हॉटेल असा नाश्ता पण मी केला आहे ना आता आपण नाश्ता करूया इकडे काय काय हा बघूया स्पेशल. हे बघा भाजीची दुकानं असतात सगळी आणि ही आपली बाजारातली दुकानं. समोर तिकडे हॉटेल असं एक रुचिरा हॉटेल म्हणून असं इकडे दोन्ही हॉटेलच असत आणि त्याच्या पुढे थंडाची कोल्ड्रिंकची वगैरे दुकानं जनरल स्टोर्स त्याच्या पुढे एक दुकान असं जनरल स्टोर्स आणि ह्या त्यांचा रिक्षा स्टँड. इकडे एस टी पण येता इथपर्यंत एस टी येतात आणि हैसून परतून रिटर्न जाता. ह्याच्या पुढे सरळ गेलास ना तुम्ही आणि लेफ्ट मारलास की वालावलचं आपल्याक मंदिर मिळता लक्ष्मीनारायण मंदिर जा गेल्या वेळीच्या व्हिडिओमध्ये मी तुमका दाखवलेलं आहे. आणि इथे येऊन गाडी लावली आणि इथून आपण स्टार्ट केलं आता आपण उलट दिलो तिकडनं. तर ह्यो एस टीचं स्टँडसुद्धा असा आणि रिक्षा स्टँडसुद्धा असा इकडे इथून बाजार त्यांचा स्टार्ट होता आपण उलट दिलो. आता काहीतरी नाश्ता करूया आपण मस्तपैकी आणि नंतर मग आपण रिटर्न परत आपलं परतीचा प्रवास चालू करूया. चला जुन्या पद्धतीतली विहीर बघा किती मस्त आधी आणि पाणी पण खूप खोल आहे बघा आणि ह्यो राट म्हणतात ते का राट जुनी पद्धत पाणी काढूची अजूनही लोकांनी शिल्लक ठेवलेली असा आपल्या कोकणात आठवण आहे जुनी. नाही तर आता बोरिंग वगैरे झाले आहेत किंवा मोटर वगैरे लावून पाणी वर खेचलं जातं तसं पण मोटर लावलेलीच आहे ती बघा. पण ह्यो राट अजूनही दिसतं आपल्या विहिरीवर भारी वाटतं आहे बघा. आता रुचिरा हॉटेल दिसतं समोर तिकडे आपण नाश्ता केलो काय मिसळ कटवडा खाल्लो आणि इथून आता आपण परत रिटर्न इथे आगळू वगैरे असं ते बघा खूप काय काय आपले गावठी वस्तू असं तिकडे बघूया कसे आहेत ते. सगळ्या प्रकारचं कडधान्यसुद्धा असं आहे बघा. हे लाल काय म्हणतात ते लाल चवळी सफेद चवळी अशी वेगवेगळे हा नक्की काय माहीत नाही मला. बाजार जास्त मोठं नाही साधारण 100 मीटरमध्येच भरणारा बाजार. आपण मगाशी बोलले तसंच की प्रत्येक कोकणी बाजार असतात ना आठवडी बाजार ते माणसांका जोडून ठेवण्याचं काम करतात.
आता बघा एक दुसरा विमान हा मगाशी एक दाखवले तुमका, आता परत एक दाखवते इथं बघा. इकडे चिपी एअरपोर्ट जवळ असल्यामुळे ना ही सगळी विमानं तिकडे जाते ती बघा. किती जवळ आहे बघा. चला इथून जाऊया आपण पुढे. मुंबईवाले जशी वाढतात ना तशी तशी गर्दी बाजारात प्रत्येक वाढत असता. आणि इकडे पण आता बरीचशी मुंबईवाली येली आहेत, कारण बाकी गेल्या वेळी मी इलेलं आहे ना तेव्हा जरा कमी होती गर्दी, आता जरा जास्त. चला इकडे आपली खरेदी पण काय काय करूची हा, म्हणजे जे गावठीवरून ऑर्डर करतात ना माझ्या, जर गावठीवरून तुमका इकडचे जे काय वस्तू आहेत ना ते जर ऑर्डर करूचे असतील तर खाली कॉन्टॅक्ट नंबर असता आपलो, तुमका स्क्रीनवर पण दिसत असतो कॉन्टॅक्ट नंबर, मी तो देते प्रत्येकाक, तर त्याच्यावरून तुम्ही ऑर्डर करू शकतास. गरमी भरपूर वाढली आहे, त्याच्यामुळे एक म्हणजे त्याच्यावर औषध लिंबू सरबत. आणि लिंबू सरबत कशासाठी, तर उन्हात वगैरे तापल्यानंतर तुमचं थोडंसं जीव शांत होण्यासाठी लिंबू सरबत चांगला, आरोग्यासाठी पण चांगला. मुंबईत जे लिंबू सरबत मिळतं ना त्यामध्ये चाट मसाला टाकलेला असतं, पण ह्या असं ना तर व्यवस्थित लिंबू टाकतात, हे टाकतात त्याच्यात मीठ टाकतात अशा प्रकारचं. तर ह्या मध्येच दुकान असं आहे बघा, मागे दिसतं माझ्या ना, ह्या बाजारपेठेतलं दुकान असं लिंबू सरबतचा. आणि इकडे मस्त लिंबू सरबत मिळतं. मी लास्ट टाईम पण इलेलं आहे तेव्हा एकदा पिलेलं आहे, म्हणून मी परत आता ह्याच दुकानात दिलं आहे पिऊसाठी. मस्त आहे लिंबू सरबत, तुम्ही इलाच तर एकदा नक्की पिऊन बघा. तुम्ही तिकडनं येईलच रस्त्यावर ना तर ह्या शेवटचं दुकान असा कोल्ड्रिंकचं, आणि नदीकडनं येईलच तर पहिलंच दुकान मिळतं आहे बघा कोल्ड्रिंकचं. इकडे तुम्ही लिंबू सरबत नक्की पिऊन बघा, वेगवेगळी सरबतंसुद्धा असत ती पण पिऊन बघा तुम्ही. कोल्ड्रिंकचं दुकान. चला आता आपलं बाजार कवर झालो पूर्ण. आता मयूर काका खरे ते शोधूया परत आणि रिटर्न जाऊया, खाली आपण जाऊया. ती आपल्याबरोबर जी होडीमध्ये काकी होती ना ती बघा पुढे चालता, ते आताच विचारलं मग जस्ट झालो काय बाजार, म्हटलं झालो. आता चला बाय बाय. कधीतरी येईल असतं या बाजारात नक्की भेट द्यावा. चांगलं बाजार, मस्त बाजार, म्हणजे फिराक एवढा भारी वाटतं ना. छोटंसं जरी बाजार असलं ना तरी एक नंबर बाजार आहे, माझा आवडतो बाजार वालावलचा बाजार. चला रिटर्न जाऊया आता आपण. वालावलमध्ये SBI बँकसुद्धा असा, गेल्या वेळी मी इलेलं आहे तेव्हा मला दिसत नव्हती, पण आता हे बोर्ड दिसलो म्हणून मी विचारलं. तर तिकडे बँक असा ही समोर दिसतात ती तुमका. इन्फॉर्मेशन का देते ही, तर तुम्ही इकडे येईल तर तुम्ही तिथे पैसे पण काढू शकतास. मी आता मग अशी कट्ट्यावरनं काढून दिले पैसे, मला माहीत नव्हती ही बँक आधी. ही समोर दिसत आहे बघा SBI बँक. आणि ती नदीच्या बाजूकच असा, या साईडला नदी असा आणि ह्या साईडला या शेवटचा टोक असा बाजाराचा, त्या साईडने बाजार चालू होता ना, इकडे असं हे लोकेशन लक्षात ठेवूया. चला मयूर काका इल्यात,
आता आपण जाऊया रिटर्न परत. आपल्याला परत असंच गेलेलं तसंच इथून तिथे जाऊचं असा. चला, काकांकडनं आम्ही एक छोटासा गिफ्ट आणलो काकांसाठी, कारण उन्हात एवढे सगळ्यांसाठी ये जा करतात त्याच्यामुळे. आणि काकांकाच काल फोन करून दिलेलं आहे, परत नेक्स्ट टाइम जेव्हा यायचं असं तेव्हा नक्की फोन करेन मी तुमका. माका ही नदी एकदा फिरायचीच असा मस्तपैकी. चला, धन्यवाद काका. चला, बाय बाय. चला, आपलं बाजार कंप्लीट झालेलं असा. तिथून आता आपण इथपर्यंत येलो आणि गाडी आता इकडे पार्क केलं. आता ही तीच घेऊन परत रिटर्न आपल्या घरात जायचं असा. मित्रांनो, जेव्हा मी बाजार रिपीट करते ना तेव्हा नक्कीच तुम्ही समजून जायचा की तुमका आता ह्या बाजारात काहीतरी नवीन बघूक मिळतला. कारण जेव्हा माझ्याकडे काहीतरी नवीन माहिती असतं किंवा नवीन तुमका काहीतरी दाखवचं असतं तेव्हाच मी परत त्या बाजारात जाते जो अगोदरचं शूट केलेलो असता. सिंधुदुर्गातले सगळे बाजार झाले आहेत, पण परत एकदा ते रिपीट करूचे असतात आपल्या ह्यासाठीच की तुमका प्रत्येक वेळी काहीतरी नवीन दाखवूक मिळाल. आजचा बाजार तुमका कसं वाटलं नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर सबस्क्राईबचा बटन दाबा आणि कोंद्रे हो नावाचं इंस्टाग्रामला पेज असतं त्याच्यासुद्धा नक्कीच फॉलो करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी लवकरच पुन्हा एकदा भेटू नवीन बाजारात आणि नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.